मुंशा लॉस बताई मुंशा मागास बताई अरे मुनीस पडो मुंशे आस्ताई मुंशे एसको लॉस बताई का म्हणतो माय पॉइंट घेतली देख शिकवेला भुरग्याकू हेच जाता सगळे घरात जाते हेच धान किती बॉल किती मारला अरे तू किती सांगोची अरे हा रस्त्यान चालू म्हणता रे आणि एक रे खेळ चालू म्हणताला रस्त्यान तो शेणा निसरून ढापास को सकल पडो शेणा कोणा का सग लोक रावड का ते खासताय अरे मुंचा मुठी देख असून जाई मुंचा बिस्ती मागास करून नाही ना रांटू इसको असं हसते ते लोक जायना किती असतात नाही इतलो लोक ते खासतालो पण हा एकलो असलो ना रांटू ना सगळे लोक हसतालो सग लोक ते खासतालो पण हा एकलो असलो ना तू किती हसतो ना अरे तो शेणा निसरून पडो तो आऊच रांटू नुसतं ढाळायचं आणि हसतो मी अरे तू मोईता ना होता नाही इंटरव्ह्यू अरे तो हुडगा सांग का तू मोकडे 50,000 गेलो ते घेतो दिसतो अरे उघडा सहा तरी तुझ्या नो भाई 50,000 म्हणजे घेतो दिसतो तीच रेडी जाते आता मरे आव गोटीचे तो इंटरव्ह्यू गेलेला दिले होय ना रे गोटीचे काम होतात होय झाले गेले गोटीचे असं अरे बेस्टे गोटीचे काम नाही के गोटीचे असता कोर्स सगळे करून अरे ना या सध्या इंटरव्ह्यू दिलेला पास झाला मग सरांनी सगळे गेले झालो की सांगत रे इंटरव्ह्यू दिले तू आणि पास झालो अरे हायली मी घेऊन गेलो नाही होय इंटरव्ह्यू गेला रे ना रे तुका कोर्स कसं आहे आणि किती आता आता सगळे इंटरव्ह्यू भेटी असतात अरे ये किती तो सोकर बस सर्टिफिकेट बरे मैं बस सर्टिफिकेट के तो इंटरव्यू आ जालो होय पास सर्टिफिकेट घ्यायला निघलो किती आहे बस सर्टिफिकेट किती आहे का म्हणतो का आणि सर्टिफिकेट काय देणार पास सर्टिफिकेट घ्यायला अरे निमान पडी तू तुझे माहिती आहे त्या सर्टिफिकेट किती आहे हा माय मेल म्हणून दुसऱ्या मला गोटीचे झाडून टीव्ही घ्यायची भाई त्या किती रस्ते बोटीचे दादाई अरे शिकवापासून नाही कोर्स बी करून जाय आणि नाही दुसरे पहिले पण झाले म्हणजे गोटीच्या बाबा सगळे झाले बाकी इंटरव्ह्यू घ्यायला मध्ये ती टोमॅटो सगळी काढून दाखवली पहिली होय होय मागे बरे सरा मुका एक क्वेश्चन येतात म्हणून लागलो क्वेश्चन चालू कसं तो मुका येता बोटीच्या होय आणि बोट दोऱ्या मोठी हा आणि दोरी बोटी मुक्कार गुरा कोण दोरी जितो होतो येतात जरा तू किती होतो काय होईल अरे कैसा प्रॉब्लेम का क्वेश्चन चालू मरे पेंट पडे में मग तू किती सांगितले आई तेच सांगितले दोरी बोटी मुक्कार गुरा कोण होतो येतात तू दहा म्हणतो आणि बोटी हाटले नाही गुरा खातो म्हणे अरे हटल्या गुरा किती होतो रे तू बोटीच्या हा माय मुक्कार गुरकाले होतो येते हाटल्या गुरकाले झसतो येतात रे अरे मेल्या तुझे नरे बोड मुंडकुट घेऊन येतो पाजे अरे बोडाची बुटली मोठी मुनी साहित्य बुडवली होतो मरे ना रे तू केला तो बाथरूमात गेला ना तो मुक्या खावरावाल्या होतो येतात बाई आम हाटल्या कोण साहेब गुरा मारे काय करे होतो तू अरे तू किती चालतो बाथरूम म्हणून बोट म्हणजे बाथरूम काय रे म्हणजे बोटी सोडल्या झाल्या पण आपण काय माका पागार 17,000 म्हणून सांगितलं 17,000 तेच झाले तू शिवर म्हणजे 50,000 खाली होतो किंवा तिथे राहू 50,000 आता 20 वर्ष हा मागा तू घेतोय एक काम करी किती 10,000 आले 10,000 किती काय जाती फुल पार्टी केला फ्रेंड आहे फुल पार्टी किती आहे बोटी चेंज आता हा बोटीचे उलटा सिरीज मॅन म्हणतो फुल पार्टी करू सोडीता दादा तू येला परे तू 70,000 पगार हा म्हणजे पैसे आता भेटा घालून इटालो 50 काय सोय 10,000 आहे तू भेटा होईटालो काय कोणीचा आता आपलो फुल पार्टी एक सांग मला तुका आता जॉइनिंग घेतो ना डेट घेऊन ते तुका जॉइनिंगाची अरे जॉइनिंग डेट सरांमध्ये म्हणजे फोन नंबर बी होईल आम्ही सांगितला किती सांगितलं आणि 15 वर्षांनी फोन करतो 15 वर्षांनी किती